I feel nauseous, believe me. Never had a lot of shit come easy. Had to work hard, struggle just to be me. Had to rise up just so they could see me. Did what I had to do just to feed me. And what was left over I put towards my dreaming. But the only thing in life that has meaning are the things you... नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन रेसिपी मध्ये। तर आज आपण आपल्या सर्वांची आवडती एक चिकनची रेसिपी बनवणार आहोत आणि तिचं नाव आहे चिकन तंदुरी। तर ही चिकन तंदुरी आपण ग्रिल वरती नाही बनवणार, विदाउट ग्रिल किंवा विदाउट ओव्हनच बनवणार आहोत। तर त्याच्यासाठी काय काय साहित्य घेतलेले आहे ते पाहूया। इथं मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे। स्वच्छ असं गरम पाण्यामध्ये धुवून हे चिकन घेतलेलं आहे। तुम्ही जेव्हा चिकन वाल्याकडे जाल तेव्हा तुम्ही त्याला स्पेशली सांगू शकता की मला तंदुरी बनवायची आहे, तर त्या हिशोबाने चिकन कट करून द्या, म्हणजे ते असे मोठे मोठे पीस कट करून देतात तुम्हाला। आणि जर तुम्ही सांगितलं नाही तर ते रेग्युलर तुम्हाला छोटेच पीस कट करून देतील। म्हणून तुम्ही स्पेशली त्यांना सांगा की मला चिकन तंदुरी बनवायची आहे। आता या 1 किलोच्या चिकन तंदुरीच्या मापात आपण बाकीचे काय काय साहित्य घेतले ते पाहूया। इथं मी 2 लिंबाच्या फोडी घेतलेल्या आहेत, पाव किलो दही घेतलेले आहे, हे फ्रेश दही आहे। स्पेशल तंदुरी मसाला येतो मार्केटमध्ये, तो मी स्पेशल तंदुरी मसाला पण घेतलेला आहे। जर तुमच्याकडे हा अवेलेबल नसेल तर तुम्ही गरम मसाला पण वापरू शकता। इथं मी 2 चमचे आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे, ही पण मार्केटमध्ये रेडीमेड मिळते। जर नसेल तुम्हाला मिळत तर तुम्ही घरच्या घरी आलं आणि लसणाची पेस्ट बनवू शकता। 2 चमचे मीठ घेतलेले आहे, 2 चमचे हळद आणि 2 चमचे काश्मीरी लाल तिखट। सर्वप्रथम आपण चिकन तंदुरीचे जे पीस घेतलेले आहेत त्यांना असे व्यवस्थित कट मारून घेणार आहोत, म्हणजे आपण जो मॅरिनेशन साठी त्याला मसाला लावणार आहोत हा सर्व घेतलेला तो व्यवस्थित त्याच्या आतपर्यंत मुरेल आणि चिकन तंदुरीची चव जी आहे ती प्रॉपर हॉटेल सारखी लागेल। तर चला आता आपण याला सर्वप्रथम कट्स मारून घेऊयात। दोन्ही साइडने छान असे कट मारून घ्यायचे, म्हणजे मॅरिनेशनचा सर्व मसाला त्याच्या आतपर्यंत छान असा मुरला जाईल। पाहू शकता तुम्ही छान असे आपण याला कट मारून घेतलेले आहेत। अशाच प्रकारे आपण सर्व पीसेसला कट मारून घ्यायचे आहेत। अशा प्रकारे मी सर्व चिकन तंदुरीच्या पीसेसला कट मारून घेतलेले आहेत। आता आपण याच्यामध्ये मॅरिनेशन साठी सर्व आपण ज्या काही गोष्टी घेतलेल्या आहेत त्या ऍड करूयात। 2 चमचे हळद पावडर, 2 चमचे काश्मीरी लाल तिखट, 2 चमचे तंदुरी मसाला, 2 चमचे मीठ, 2 चमचे आलं लसणाची पेस्ट, पाव किलो फ्रेश दही आणि 2 छोट्या लिंबाच्या फोडी आपण याच्यामध्ये पिळून टाकणार आहोत। लिंबामुळे काय होतं, चांगली अशी चटपटीत चव येते चिकन तंदुरीला। हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय। हे जे कट्स दिसतात तुम्हाला आपण तंदुरीच्या पीसेसला मारलेले, याच्या आतपर्यंत बघा कसं व्यवस्थित आता हे मिश्रण लागलं गेलेलं आहे। तर याच्यामुळे तंदुरीची चव नक्कीच वाढली जाते। चिकनला सर्व मॅरिनेशनचा मसाला लावून झालेला आहे। आता हे चिकन आपण कमीत कमी 1 तासासाठी फ्रीज मध्ये किंवा रूम टेम्परेचरला मॅरिनेट होण्यासाठी ठेवणार आहोत। तर चला भेटूया 1 तासानंतर। 1 तास झालेला आहे आणि आपलं चिकन किती छान असं मॅरिनेट झालेलं आहे तुम्ही पाहू शकता। मी चिकन मॅरिनेट होण्यासाठी फ्रीज मध्ये ठेवलं होतं आणि आपण जर पाहिलं तर चिकनच्या कट्स मध्ये पण किती छान असा मसाला इन्सर्ट झालेला आहे, गेलेला आहे मसाला, किती छान असा मसाला लागलेला आहे तुम्ही पाहू शकता। याच्यामुळे चिकन तंदुरीची चव आणखीनच वाढते। तर आता आपण हे चिकन तंदुरी पॅन मध्ये बनवून घेणार आहोत। इथं मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे आणि पॅन मध्ये एक मोठी पळी भरून तेल टाकलेलं आहे। तेल एवढ्या क्वांटिटी मध्ये टाकायचं की आपले चिकन तंदुरीचे जे पीस आहेत त्यांना खालून व्यवस्थित तेल लागेल आणि ते असे बाजूला कुठे लागून चिकटणार नाहीत आणि जळणार नाहीत। या तेलामध्ये आपण साधारणतः एवढं बटर टाकणार आहोत। बटरमुळे चिकन तंदुरीला छान अशी टेस्ट येते। बटर छान असं आपलं मेल्ट झालेलं आहे। आता आपण मॅरिनेट केलेले जे चिकन तंदुरीचे पीस आहेत ते एक एक करून याच्यामध्ये टाकणार आहोत। गॅसची फ्लेम जी आहे ती मी हायस्ट ठेवलेली आहे। पॅन मध्ये आपण जास्त पण पीस नाही टाकायचे,
कारण चिकन जेव्हा शिजायला लागतं तेव्हा चिकनला स्वतःच पाणी सुटतं आणि आपल्याला चिकन तंदुरी म्हणजे ड्राय बनवायची आहे. त्याच्यामुळे आपण चिकनचे जे पीस आहेत ते मापातच टाकायचे, जास्त पण पॅनमध्ये गर्दी नाही व्हायला पाहिजे. तर साधारणतः 2 ते 2.5 मिनिट झालेले आहेत. आपण पूर्णपणे हाय फ्लेमवरती चिकन तंदुरीचे जे पीस आहेत ते रोस्ट करून घेतलेले आहेत. आता आपण यांना पलटी मारून बघूयात. तर तुम्ही पाहू शकता की ते छान असे आपले चिकन तंदुरीचे पीस रोस्ट झालेले आहेत पॅनमध्ये. अगदी जसं आपल्याला चिकन तंदुरी हॉटेलमध्ये मिळते तसंच सेम टेक्स्चर यायला लागलेलं आहे आता आपल्या चिकन तंदुरीला. दुसऱ्या साईडने पण आपण हे छान असं रोस्ट करून घेणार आहोत. साधारणतः 2 ते 2.5 मिनिट परत आपण दुसऱ्या बाजूने पण चिकन तंदुरीचे पीस रोस्ट करून घेतलेले आहेत. आपण आता पलटी मारून पाहूयात व्यवस्थित रोस्ट झालेत का नाही. तर आता आपण हे चिकन तंदुरीचे पीस एका सेपरेट डिश मध्ये काढून घेणार आहोत. पाहू शकता किती छान असा रोस्ट झालेला हा पीस. तर आता आपण हे जे रोस्ट झालेले पीस आहेत हे व्यवस्थित शिजलेत का नाही ते पाहूया. तुम्ही पाहू शकता हा पीस आतून पण छान असा शिजलेला आहे आणि बाहेरून अगदी सुंदर असा रोस्ट झालेला आहे. आणि आता आपण ती गोष्ट करणार आहोत ज्याच्यामुळे आपल्या रोस्टेड पीसेसला प्रॉपर असा तंदुरीचा फ्लेवर येईल. ते म्हणजे आपण त्याला स्मोक देणार आहोत. हा मी एक कोळशाचा छोटासा तुकडा घेतलेला आहे. याला आपण साधारणतः लालसर होईपर्यंत काय करायचंय, छान असा भाजून घ्यायचा गॅसवरतीच. तुम्ही जर गावच्या ठिकाणी राहत असाल तर कोळसा तुम्हाला रेडीलीच अवेलेबल होईल. साधारणतः 1 मिनिट झालेला आहे. 1 मिनिट मी लो फ्लेमवरती या कोळशाला छान असा लाल कलर येऊपर्यंत भाजून घेतलेला आहे, म्हणजे हा चांगल्यापैकी स्मोक सोडेल. आपले जे चिकन तंदुरीचे रोस्ट करून घेतलेले पीस होते ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आणि एक छोटासा ग्लास मी इथं त्यांच्या मध्ये ठेवलेला आहे. आता कारण आपल्याला या चिकन तंदुरीच्या पीसेसला स्मोक द्यायची आहे म्हणून. या ग्लासमध्ये हा जो कोळसा आपण लालसर होईपर्यंत भाजून घेतला होता हा कोळसा मी टाकणार आहे. नुसताच जर कोळसा तुम्ही टाकून तसंच ठेवलं तर त्याच्यावरती स्मोक क्रिएट होणार नाही. त्याच्यामधून चांगली स्मोक क्रिएट व्हावी यासाठी मी त्याच्यावरती 1 चमचाभर खाण्याचंच तेल टाकणार आहे. पाहू शकता तुम्ही तेल टाकल्या टाकल्या कशी स्मोक यायला लागलेली आहे त्याच्यातून. आता हे आपण 1 ते 1.5 मिनिट झाकण ठेवून झाकून घ्यायचं आहे, म्हणजे स्मोक व्यवस्थित आपल्या चिकन तंदुरीच्या पीसेसला बसेल. पाहू शकता तुम्ही बाउलच्या आतमध्ये स्मोक कशी छान अशी बसत आहे आपल्या चिकन तंदुरीच्या पीसेसला. ही स्मोक देण्याचं एकमेव कारण हेच असतं की जे रोस्टेड पीसेस आहेत त्याला प्रॉपर असा तंदुरीचा फ्लेवर यावा. या प्रोसेसमुळे आपली जी चिकन तंदुरी तयार झालेली आहे ती सेम हॉटेलमध्ये मिळते तशीच चवीला लागते. तर कंप्लीट 1.5 ते 2 मिनिट झालेले आहेत. आता आपण हे झाकण काढून बघूयात आपली चिकन तंदुरीला स्मोक व्यवस्थित बसलाय की नाही. पाहू शकता तुम्ही असं छान असं स्मोक बसलेला आहे आपल्या चिकन तंदुरीच्या पीसेसला. तर हा जो ग्लास आहे हा अलगद काढून घ्यायचा बाहेर. आता आपण ही चिकन तंदुरी सर्व्ह करूयात. छान स्मोक झालेली अशी चिकन तंदुरी सर्व्ह करण्यासाठी मी इथे एक प्लेट घेतलेली आहे. आपण जी चिकन तंदुरीच्या पीसेसला स्मोक देण्याची प्रोसेस केलेली आहे त्याच्यामुळे या पीसेसला भट्टीचा फ्लेवर तर येतोच, शिवाय आपण जे ऑइल मध्ये याला रोस्ट केलं होतं ते ऑइलचं जे टेक्स्चर आहे ते पण निघून जाण्याला याला मदत होतं आणि हे प्रॉपर असं हॉटेलमधल्या चिकन तंदुरी सारखं बनायला मदत होते. तर आता आपण याच्याबरोबर तोंडी लावण्यासाठी इथं कांदा ठेवत आहोत. याच्याबरोबर तोंडी लावण्यासाठी परत आपण इथं लिंबू ठेवत आहोत. आणि जर तुम्हाला या डिशची चव अजूनच वाढवायची असेल तर तुम्ही 1 चमचा चाट मसाल्याचा सुद्धा वापर करू शकता. चाट मसाल्याने ही डिश अजूनच चटपटीत लागते.
तर अशा प्रकारे आपली चिकन तंदुरी घरच्या घरी तयार झालेली आहे, ते पण ओव्हन किंवा जाळीदार भट्टी न वापरता घरच्या घरी पॅन मध्येच आपण चिकनचे पीसेस रोस्ट करून त्यांना छान असा तंदुरीचा फ्लेवर दिलेला आहे। तर तुम्ही सुद्धा नक्कीच ही डिश एखाद्या सुट्टीच्या दिवशी तुमच्या घरी ट्राय करा आणि कमेंट मध्ये आम्हाला सांगा कशी झाली ते। आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की याला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा आणि आपल्या चॅनलवरती असंच प्रेम राहू द्या। थँक्यू।